गोंयान व्हडल्या आणि धाकट्या भुरग्यां खातीर 2 दिसांचे कीर्तन महोत्सव मांद्रे वाठारान आयोजीत केल्ले। देव, देश, धर्म आणि भारतीय संस्कृतीचे रक्षण अशें ह्या कीर्तन महोत्सवाचे स्वरूप आशिल्ले। हभ शिवानी वजे, चिन्मयी कामत, सिद्धी पार्सेकर, सना साटेलकार, ब्रह्मया सुर्लकार आणि सर्वेश साळगांवकार हांच्यांनी वेगवेगळ्या विशयांचेर कीर्तन सादर केल्ले। पळयात कीर्तन महोत्सवाची कांय खिणचित्रां। पण एवढे करूनही भगवान शंकर प्रसन्न होत नाही हे पाहून रावणाने आपले एक मस्तक तोडून ते शिवाला अर्पण केले। अहो त्याचबरोबर भगवान शंकर प्रसन्न झाले। पार्वतीपते हर हर महादेव। हेच दुर्बलतेचे कारण आणि त्यामुळे दुःख। ध्यानाने आपल्या मनाची क्षमता वाढते। ध्यानाने स्टेज उत्पन्न होतात। या सर्वावर उपाय म्हणजे ध्यान। म्हणून देव गजानन ध्यायी प्राण्या, देव गजानन ध्यायी।